Hello class. Today we are going to see our part number 2 of the lesson 1.5 his first flight. We will continue with passage number 6. Ga ga ga, he cried, begging her to bring him some food. Ga ko ah, she shrieked back deliriously. Now here the wording ga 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 and ka go ga is basically speaking of the birds. It's a kind of sound of birds. You can pronounce properly of it. Please cooperate with this. But he kept calling plaintively, and after a minute or so, he uttered a joyful scream. His mother had picked up a piece of fish and was flying out of the with him. Sorry, to him with him. थोड्या वेळाने त्यानं पाहिलं की त्याची आई त्याच्याकडे बघत बघत एका वेगळ्याच प्रकारे किंकाळी काढत त्याच्याकडे येत आहे आणि तिच्याकडे एक माशाचा तुकडा आहे. इथे स्क्रीम म्हणजे जोरात ओरडलेला आवाज किंवा किंकाळी या अर्थाने. इट्स अ हार्शफुल साऊंड. ही लीन्ड आउट इगरली म्हणजे उत्साहाने. लीन्ड आउट म्हणजे तो उत्साहाने बाहेर आला. टॅपिंग द रॉक विथ हिज फीट, ट्राइंग टू गेट नियर टू her as she flew across. तो बाहेर आला. जेवढा जवळ आईजवळ जाता येईल तेवढा तो बाहेर जायचा प्रयत्न करत होता. आनंदाने तो खडकावरती पाया पडत होता की त्याला आता अन्न मिळणार या आशेने. बट वेन शी वॉज जस्ट अपोजिट टू हिम शी halted, her wings motionless, the piece of fish in her beak almost within the reach of his beak. नाव halted म्हणजे थांबली या अर्थात. स्टॉप्ड. हर विंग्स मोशनलेस म्हणजे पंख पडपडायचे थांबले. फिश इन हर बेक ऑलमोस्ट विदिन द रीच ऑफ हिज बेक. बेक म्हणजे चोच. आता जवळजवळ तिच्या चोचीतला मासा त्याच्या चोचीमध्ये येणारच होता. थोडंसं अंतर बाकी होतं. ही वेटेड अ मोमेंट इन सरप्राईज, वंडरिंग वाय शी डीड नॉट कम नियरर, अँड देन मॅडन्ड बाय हंगर शी डायव्ड ॲट द फिश. त्याला थोडंसं सरप्राईज वाटलं किंवा आश्चर्य वाटलं की आई आपली पुढे येऊन तो मासा काय नाही पकडत. आणि तेवढ्यातच भुकेने खूप तो व्याकुळलेला असल्यामुळे तो माशावरती तुटून पडला. म्हणजे त्याने त्या माशावरती उडी मारली. पॅसेज नंबर 6. विथ अ लाऊड स्क्रीम ही फेल आउटवर्ड्स अँड डाऊनवर्ड्स इन टू स्पेस. एका मोठ्या आवाजाने एका मोठ्या किंकाळीने तो बाहेर पडला आणि खाली जाऊ लागला एका मोकळ्या स्पेसमध्ये किंवा मोकळ्या जागेमध्ये. म्हणजेच काय, त्याने ते खडकांचा कांगोरा किंवा खडकांचा जी जागा जी होती ती सोडली होती, त्याने उडी मारली होती. देन अ मॉन्स्टरस टेरर सीएज्ड हिम अँड हिज हार्ट स्टूड स्टिल. तेवढ्यातच एका मोठ्या भयंकर भीतीने त्याच्या मनामध्ये जागा घेतली. त्याचे हृदय धडधडू लागले. थांबले एका जागी. ही क्लाउड हिअर नथिंग. He could hear nothing. त्याला काहीच ऐकू येत नव्हते. बट इट ओनली लास्टेड अ मिनिट. आणि हे फक्त काही मिनिटच राहिले. द नेक्स्ट मोमेंट ही फेल्ट हिज विंग्स स्प्रेड आउटवर्ड्स. तेवढ्या क्षणात त्याला जाणवलं की त्याचे पंख पसरलेले आहेत. द विंड रस्ट अगेन्स्ट हिज ब्रेस्ट फिदर्स, देन अंडर हिज स्टमक अँड अगेन्स्ट हिज विंग्स. एक वारा त्याच्या पंखाच्या खालून, त्याच्या पोटाखालून वाहत होता. He could feel the tips of his wings cutting through the air. त्याला हे पण जाणवत होतं की त्याचे पंख त्या वाऱ्याला कट करून चाललेले होते. He was not falling headlong now. आता तो खाली ढासत नव्हता. He was snoring gradually downwards and outwards. तो हळूहळू प्रकारे खालीवर करत होता. म्हणजेच काय, त्याला आता उडता येऊ लागलं होतं. त्याने त्याची पहिली उडी यशस्वी केली होती. He was no longer afraid. त्याची भीती आता निघून गेली. He just felt bit dizzy. Dizzy म्हणजे थोडंसं दमलेला किंवा थकान जाणवला. Then he flapped his wings once and he soared upwards. त्याने अजून थोडेसे पंख पडपडले व तो थोडासा वरती आला. गा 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 कोण गा. His mother scooped past him and her wings making a loud noise. अशा प्रकारे त्या पक्ष्यांनी आवाज काढला व त्याच्या आईने त्याला अप्रिशिएट केले. He answered with another scream. त्याने पण तशाच प्रकारचा आवाज काढून त्याच्या आईला उत्तर दिले. Then his father flew over him, screaming. He saw his two brothers and his sisters flying around him,
कर्वेटिंग अँड बँकिंग अँड सोअरिंग अँड डायविंग. तेवढ्यातच त्याचे वडील त्याच्यावरती उडू लागले. त्याने हे पण पाहिलं की त्याचा भाऊ आणि त्याची छोटी बहीण त्याच्याबरोबर उडत आहेत. ते कर्वेटिंग, बँकिंग अँड सोअरिंग अँड डायविंग, ते पाण्यामध्ये जात होते, परत वरती येत होते, वहिन्या घेत होते व छान प्रकारे उडत होते. Then he completely forgot that he had not always been able to fly and commanded himself to dive and soar and curve, speaking shrilly. त्याला ह्या गोष्टीचा पूर्णपणे विसर पडला की एका वेळेला आपण उडायला खूप घाबरलो. आता ज्या प्रकारे बाकीचे उडत होते त्या प्रकारे तो सुद्धा उडत होता, आवाज करत होता, वहिन्या घेत होता, पाण्यामध्ये बुडी मारत होता मासे पकडण्यासाठी वगैरे वगैरे. ही वॉज नियर द सी नाव. आता तो खाली आला होता व तो समुद्राच्या जवळ होता. फ्लाइंग स्ट्रेट ओव्हर इट, फेसिंग स्ट्रेट आउट ओव्हर द ओशन. He saw a vast green sea beneath him, with little ridges moving over it. He turned his back sideways and cawed amusedly. आता तो समुद्राच्या पाण्यावरून जस्ट थोड्या वरती उडत होता. त्याने पूर्ण असा हिरवागार समुद्र पाहिला. बऱ्याच लाटांच्या वरती आलेल्या तुषार त्यांनी पाहिले आणि तो आनंदाने ओरडला. His parents and his brothers and sister had landed on his green flooring ahead of him. त्याचे आई वडील व बहीण भाऊ त्याच्या पुढे त्या पाण्यावरती अलगद उतरले. They were beckoning to him, calling him shrilly. ते त्याला बोलवत होते आनंदाने. He dropped his legs to stand on a green sea. His legs sank into it. He screamed with fright and attempted to rise again, flapping his wings. तो पाण्यावरती उतरला पण त्याचे पाय पाण्यामध्ये बुडाले. सिंक म्हणजे बुडाले, सँक हा भूतकाळी रूप आहे सिंकचा. तो परत घाबरला आणि त्याने परत पंख फडफडून तो वरती यायचा प्रयत्न करू लागला. बट ही वॉज टायर्ड अँड वीक विथ हंगर अँड ही कुड नॉट राईज. पण तो दमलेला होता व त्याला भुकेमुळे तो थोडासा अशक्त होता. त्याच्यामुळे त्याला परत वरती येता आले नाही. एक्झॉस्टेड बाय द स्ट्रेंज एक्झरसाइज. त्या अनोळख्या किंवा नवीनच केलेल्या व्यायामामुळे तो दमलेला होता. His feet sank into green sea and then his belly touched it and he sank no further. तो त्याचे पाय पाण्यामध्ये बुडले. ज्या वेळेला त्याचं पोट पाण्याला स्पर्श झालं त्यावेळेला मात्र तो बुडला नाही, तो अलगद तरंगू लागला. He was floating on. फ्लोटिंग म्हणजे तरंगणे. And around him his family was screaming, praising him, and their beaks were offering him scraps of dogfish. He had made his first flight. The praising म्हणजे आनंदाने त्याचं प्रशंसा करणे हे अर्थाने. प्रेझिंग म्हणजे प्रशंसा करणे, टू ॲप्रिशिएट हिम. तर तो अलगद तरंगू लागला पाण्यावरती. त्याच्या फॅमिलीने का त्याच्या अवतीभोवती होते, त्याचे आई वडील, त्याचे भाऊ आणि बहीण, ते वेगवेगळे आवाज काढून त्याला प्रोत्साहन देत होते, त्याला त्याचे गुणगान गात होते. आणि बिग्स वेअर ऑफरिंग हिम स्क्रॅप्स ऑफ डॉगफिश. डॉगफिश एक प्रकारचा छोटासा मासा आहे की जे समुद्र पक्षी खातात. सगळ्यांनी त्याला त्या प्रकारचे मासे ऑफर केले आणि अशा प्रकारे त्याने त्याची पहिली फ्लाईट पूर्ण केली. ही हॅड मेड हिज फर्स्ट फ्लाईट. ओके, हिअर द टॉपिक एंड्स. सॉल्व क्वेश्चन्स इन युअर नोटबुक ॲज पर द गिवन इन द असाइनमेंट PDF. या धड्याचे काही क्वेश्चन जे तुम्हाला PDF फाईलमध्ये दिले असतील ते प्लीज सॉल्व करा. थँक्यू.